नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या एज्युकेशनल चॅनल स्पर्धा प्रकाशनमध्ये. मित्रांनो, काही दिवसापासून आपण लगातार जे महापरीक्षेने राबवलेल्या कृषी सेवक भरती, वनरक्षक भरती आणि तलाठी भरतीच्या परीक्षेमध्ये कशाप्रकारे भ्रष्टाचार झाला आणि कशाप्रकारे वशीला घेऊन त्यांना ज्यांना कमी मार्क पडले होते किंवा जे ॲबसेंट होते त्यांना या ठिकाणी पैकीच्या पैकी जवळ या ठिकाणी गुण दिले गेले आणि त्यांचे सिलेक्शन केले गेले. आणि ज्या विद्यार्थ्यांनी तलाठी भरतीमध्ये ज्यांना 180 पेक्षा जास्त गुण या ठिकाणी त्यांना पडतायत, जवळपास त्यांचे 50 ते 60 गुण या ठिकाणी कमी केले गेले आहेत, तर अशा प्रकारे या मेगा भरती समजल्या जाणाऱ्या मिनी भरतीमध्ये मेगा घोटाळे या ठिकाणी केले जात आहे. CM साहेबांचे यांच्याकडे अजिबात लक्ष नाही आहे मित्रांनो. याविषयी त्यांना बोलायला गेल्यास तू विरोधी पक्षाचा माणूस आहे, भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा प्रकारचे नारे देऊन यावरील लक्ष हे या ठिकाणी विचलित करताना आपल्यास दिसत आहे. एकीकडे राज्यात तीव्र बेरोजगारी वाढत असताना या महाशयांना स्वतःच्या भविष्याची चिंता या ठिकाणी वाटते, परंतु शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही तिकडे शेतकरी आत्महत्या करतो आहे. त्यांच्या भविष्याचा विचार तर सोडा, त्यांच्या पाल्याला नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्याकडून नोकरी अर्जाच्या माध्यमाने, चालनाच्या माध्यमाने 5 ते 10 हजार रुपये या ठिकाणी वसुली करण्याचा गोरखधंदा यांनी ह्या मेगा भरतीच्या माध्यमाने सुरू केला आहे. नोकरी मिळेल या आशेने मुलं एका पदासाठी 10 ते 15 ठिकाणी या ठिकाणी फॉर्म भरतात आणि त्यासाठी विविध चालन या ठिकाणी भरतायत आणि त्यासाठी अहोरात्र जीव तोडून या ठिकाणी अभ्यास करतायत. त्यांना डावलून अपात्र उमेदवारांची या ठिकाणी निवड ही लाखो रुपये घेऊन या ठिकाणी केली जात आहे. महाराष्ट्राच्या सामान्य जनतेला लुटण्याचा हा प्रकार या ठिकाणी होत असल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे. पूर्वी ऑफलाईन एक्झाम होत गेल्या, परीक्षार्थीकडे परीक्षा झाल्यानंतर ज्याने जी एक्झाम पेपर सोडवला आहे त्याची प्रश्नपत्रिका त्यांच्याकडे असायची आणि उत्तरपत्रिकेची अर्थात OMIRC कार्बन कॉपी देखील त्यांच्याकडे असायची, जेणेकरून काही खरे वाईट झाले किंवा काही भ्रष्टाचार झाला तर त्याच्यावरती जो परीक्षार्थी आहे तो या ठिकाणी कोर्टात जाऊन आपले या ठिकाणी मागणे जो मांडत होता आणि त्याच्याकडे ते पुरावे होते. परंतु या महापरीक्षा प्रणालीमध्ये सगळा आंधळा कारभार या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. तर ज्यांचे लगे आहे त्यांचं या ठिकाणी नक्की सिलेक्शन आहे मित्रांनो, हे आपणास या ठिकाणी कळून चुकले आहे. याबाबत असल्या आपल्या चॅनलने बरेच या ठिकाणी व्हिडिओ याबाबत अपलोड केले आहे आणि त्याचे पुरावे देखील आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शवलेले आहे. आणि याचा परिणाम म्हणून राज्यात ठिकठिकाणी तीव्र आंदोलन या ठिकाणी होत आहे. तलाठी भरतीत 180+ असणाऱ्यांची तर या ठिकाणी कोर्टात जाण्याची तीव्र तयारी या ठिकाणी तयार झाली आहे, फक्त त्यांना वेळ आहे योग्य वेळेची. तर मित्रांनो, या तुम्ही या लढ्यामध्ये सामील होऊ शकता, तुम्ही देखील या ठिकाणी कोर्टामध्ये याचिका टाकू शकता. तर मित्रांनो, ज्यांना कोणी ज्यांच्यावर या ठिकाणी अन्याय झाला आहे त्यांनी या ठिकाणी कोर्टात जायची तयारी ठेवली आहे, तर मित्रांनो अशा मुलांना मी या ठिकाणी आव्हान करेन, ज्यांना या ठिकाणी याचिका टाकायची आहे ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या फेसबुक IDची लिंक दिली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माझ्याशी कनेक्ट व्हा आणि तुमचे म्हणणे माझ्याशी शेअर करा. याबाबत आपण नक्कीच यामध्ये तुम्हाला सामील करून घेऊ आणि या ठिकाणी याविरोधात आपण योग्य ती कारवाई करू. मित्रांनो, सर्व परीक्षात्री या ठिकाणी एकत्र आले आहेत, त्या त्यांनी आवर्जून मला कॉन्टॅक्ट करा. आणि बरेचशा अशा काही संघटना आहे की ज्या या ठिकाणी या विरोधामध्ये कार्य करत आहेत, तर मी त्या संघटनेला देखील असे म्हणेल की मित्रांनो तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, आपण सर्व मिळून या ठिकाणी या पोर्टल विरोधामध्ये या ठिकाणी एक अभियान राबवू. तर मित्रांनो, आगामी पोलीस भरती जी होणार आहे ती देखील या पोर्टलमार्फत होणार आहे, यासाठी या भरतीमध्ये देखील भ्रष्टाचार होण्याचे संकेत या ठिकाणी या एका वृत्तामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. तर मित्रांनो, म्हणजे सांगायचे म्हणजे या भरतीला देखील ग्रहण लागले आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी 9 लाख रुपये द्या अशी मागणी या रॅकेटमधील व्यक्तीमार्फत होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की रॅकेटमधील व्यक्तीकडून मराठवाडा, विदर्भासह पुण्यातील स्पर्धा परीक्षांची जे विद्यार्थी तयारी करतायत त्यांच्याकडून या ठिकाणी 9 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला एक्झाममध्ये पास करू अशी या ठिकाणी कॉल रेकॉर्डिंग्स या ठिकाणी सर्वत्र या ठिकाणी व्हायरल होत आहे. आत्तापर्यंतचा महापरीक्षेचा इतिहास पाहिला असता या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या शेकडो उमेदवारांना हंदी मिळण्याची शक्यता ह्या ठिकाणी कमी होत आहे. यापुढे बघा, सरकारी विभागातील रिक्त पदांसाठी राज्य सरकारच्या महाआयटी विभागाच्या महापरीक्षा पोर्टलकडून ऑनलाईन परीक्षा घेतली जात आहे. आत्तापर्यंत झालेल्या परीक्षांत गैरप्रकार ह्या ठिकाणी झालेले असताना देखील या पोर्टलने कोणतेही ठोस निर्णय किंवा ठोस कार्यवाही या ठिकाणी केलेली नाही, म्हणून राज्यात मेगा भरती समजल्या जाणाऱ्या पण वास्तविकरित्या मिनी भरती असणाऱ्या या भरतीत अंतर्गत होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. 3450 पदांसाठी ही भरती होत आहे.
यात उत्तीर्ण होण्यासाठी 9 लाख रुपये द्या अशी मागणी उमेदवाराकडे होत आहे। यामध्ये शारीरिक चाचणीची जिम्मेदारी आमची राहणार नाही, परंतु तुम्हाला ऑनलाईन परीक्षेमध्ये आम्ही तुम्हाला नक्कीच पास करू अशी संबंधित व्यक्ती सांगत आहे। आणि याबाबतचे सविस्तर वृत्त या ठिकाणी महाराष्ट्र टाइम्स यांनी प्रसिद्ध केले आहे। आणि अशी कॉल रेकॉर्डिंग्स या ठिकाणी सर्व सोशल साईटवर देखील व्हायरल होत आहे। यामुळे प्रामुख्याने गृह विभागाने याबाबत या भरतीमध्ये लक्ष देऊन तातडीने ठोस उपाययोजना करावी आणि त्याबाबत कार्यवाही करावी अशी मागणी या ठिकाणी परीक्षार्थीमार्फत केली जात आहे। मात्र या मागणीकडे सरकारचे दुर्लक्ष केले जात असल्याचे चिन्ह आपल्याला या ठिकाणी दिसत आहे। म्हणजे सरकारला याबाबत कुठलेही गांभीर्य नाही अशी आपण या ठिकाणी म्हणू। या संदर्भात महापरीक्षा पोर्टलच्या महापरीक्षामध्ये पैसे घेऊन पदभरती होती याचे मी खंडन करतो। मात्र ज्याही व्यक्तीकडून असली मागणी होत आहे त्याबाबत आम्हाला नक्कीच कळवावे, आम्ही यावर तो कठोर कारवाई करू असे महापोर्टलकडून सांगण्यात येत आहे। महापोर्टलमार्फत कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार केला जात नाही असे महाआयटीचे अधिकारी अजित पाटील यांचे म्हणणे आहे। आणि 2 दिवसामध्ये या पोर्टलमध्ये काही सुधारणा देखील होणार आहे, ज्यामुळे गैरप्रकार या ठिकाणी टळणार आहे असे त्यांचे म्हणणे आहे। परंतु वास्तविक बघा मित्रांनो, वास्तविकता काय आहे ते, ज्यावेळी वनरक्षक भरतीमध्ये घोटाळा झाला होता त्यांचे CCTV फुटेज पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी माहिती अधिकारांतर्गत माहितीला मागणी केली होती, तेव्हा ऑफिसला येऊन ती माहिती बघा असे या महापरीक्षा पोर्टलमार्फत सांगण्यात आले होते। मात्र महापोर्टलचा ॲड्रेस या ठिकाणी द्यायला कुणीही तयार नाही आहे। म्हणजे आत्तापर्यंत या महापरीक्षा विरोधामध्ये कधी नाही असे 46 ते 47 या ठिकाणी मोठे मोर्चे निघाले आहेत आणि या ठिकाणी दररोज या ठिकाणी निघत आहेत। तर मित्रांनो, तरी देखील CM साहेब हे या ठिकाणी बोगस पोर्टल या ठिकाणी का बंद करत नाही असा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्यांना पडला आहे। या ठिकाणी तुम्हाला काय वाटते या ठिकाणी या कमेंट बॉक्समध्ये शेअर करा। मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, त्यानंतर कुठलं ते टेलिग्राम या चॅनलमार्फत शेअर करा, जेणेकरून आपला जो लढा आहे हा अधिक तीव्र होईल आणि या बोगस परीक्षा प्रणालीला एक मोठा प्रकारचा विरोध निर्माण होईल। ही परीक्षा नक्कीच, ज्याही परीक्षा यामार्फत राबवल्या गेलेल्या या बोगस परीक्षा आहेत त्या सर्व रद्द होतील। तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट नक्की मेन्शन करा। आणि ज्याही मुलांना या तलाठी भरती संदर्भामध्ये याचिका टाकायच्या आहेत तर त्यांनी या व्हिडिओखाली माझी फेसबुक लिंक आहे तर माझ्या फेसबुक आयडीला लिंकला क्लिक करून तुम्ही माझ्याशी कनेक्ट व्हा आणि तुमचे विचार या ठिकाणी मला मांडा। आपण हे सर्वजण मिळून या ठिकाणी मॅटमध्ये जाणार आहोत तर नक्कीच एक मोठ्या प्रमाणे या ठिकाणी या विरोधामध्ये लढा होईल आणि या सर्व जी भरती परीक्षा आहे या ठिकाणी रद्द होईल। तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।